वळूयात पुढच्या बातमीकडे. महायुतीमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेवरून तिढा कायम आहे. त्यातच 2-3 दिवसात भाजपच्या सर्व उमेदवारांच्या नावाची घोषणा होणार असल्याची माहिती नारायण राणेंनी दिली आहे. त्याचबरोबर रत्नागिरी सिंधुदुर्ग हा मतदारसंघावरही त्यांनी दावा केला. दरम्यान रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा जिंकणार असल्याचा विश्वाससुद्धा राणेंनी व्यक्त केला. जनता पक्ष वेळीच नाव जाहीर करेल. या 2-3 दिवसात नावं सगळीच भाजपची जाहीर होते. तुम्ही माझं मत सांगितलं, हा आमचा मतदारसंघ मिळाला, योग्य वेळी उमेदवार जाहीर होईल आणि आमचाच उमेदवार जिंकेल अशी परिस्थिती आहे.